घाटकोपर पूर्वेतल्या उद्यानाला लावण्यात आलेलं मारू घाटकोपर हे गुजराती भाषेतलं नाव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तोडून टाकल्यानं आता एक नवा वाद निर्माण झाला आहे. आगामी मुंबई महापालिकेतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी गुजराती वाद वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याविषयीचा हा खास रिपोर्ट. मुंबईत पुन्हा मराठी विरुद्ध गुजराती वाद. उद्यानाचं गुजराती नाव ठाकरे गटानं तोडलं. मराठीवरून पुन्हा ठाकरे गट मनसेमध्ये चढाओढ. मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती वाद पुन्हा तापलाय. घाटकोपर पूर्वेतल्या उद्यानाला लावण्यात आलेलं मारू घाटकोपर हे गुजराती भाषेतलं नाव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तोडून टाकलंय. यावरून मराठीच्या मुद्द्यावरून पुन्हा मनसे आणि शिवसेनेमध्ये चढाओढ सुरू झाल्याची चर्चा रंगली आहे. गुजरातीमध्ये असलेल्या उद्यानाच्या या नावाला गेले काही दिवस सोशल मीडियावर ट्रोल करण्यात येत होतं. याआधी मनसेनं हे नाव काढण्याची मागणी केली होती. मनसे नेते अखिल चित्रे यांनी हे नाव ट्विट करत त्याची पाठराखण करणाऱ्या BMC अधिकाऱ्याला इशारा दिला होता. सर्वोच्च न्यायालयानं 2 महिन्यामध्ये मराठी पाट्या लावा असा आदेश अलीकडेच दिलाय. छगन भुजबळांनी याकडे लक्ष वेधलंय, तर शीतल म्हात्रेंनी यावरून बालबुद्धी आणि बैलबुद्धी अशा शब्दांचा वापर करत ठाकरे गटावर निशाणा साधलाय. शासनाच्या सुद्धा त्या संदर्भातले जे काही आदेश आहेत, त्यानंतर काही लोक हायकोर्टात गेलं होते. हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की राज्यभाषेमध्ये त्यांनी जे आहेत अशी दुकानांची नावं लिहिण्यात लिहायला पाहिजेत हे त्यांनी सुद्धा सांगितलं. आणि शिवसेनेसहित सगळे पक्ष जे आहेत वारंवार ही मागणी करत आहेत, जिथे जिथे दुसऱ्या भाषेतलं असेल तिथे मराठी भाषेमध्ये अगोदर लिहिलं गेलं पाहिजे. एक बालबुद्धी आणि दुसरा बैलबुद्धी हे वाटेल ते बोलत सुटले, बरळत सुटलेले. केमचो वरळी असं इलेक्शनमध्ये ज्यांनी होर्डिंग्स लावलेले, ज्यांनी बॅनर्स लावलेले, त्यांना आता त्याचा त्रास होऊ लागलाय. माणसाची भूमिका ही कशी वेळेनुसार बदलते याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. शिवसेना स्थापनेपासून एकीकडे दक्षिण आणि उत्तर भारतीयांविषयी आक्रमक भूमिका घेत असतानाच गुजराती भाषिकांबाबत मात्र मवाळ राहिली आहे. मात्र मुलुंडमध्ये काही दिवसांपूर्वी तृप्ती देवरुखकर यांना गुजराती सेक्रेटरीकडून घर नाकारण्याचा प्रकार घडला होता. यावेळी मनसे आक्रमक झाली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटानंही पुन्हा मराठीचा सूर आवळण्यास सुरुवात केली आहे. मात्र आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकांचा विचार करता राष्ट्रीय पक्ष या प्रश्नावर सावध भूमिका घेत असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांसाठी आगामी काळामध्ये निवडणूक होणार आहे. मुंबईत जवळपास 30 लाख गुजराती मतदार आहेत. यापैकी 50-55 प्रभागांमध्ये गुजराती मतदारांची भूमिका निर्णायक ठरू शकते. त्यामुळे भाजप गुजराती मतदार दुखावू नयेत याची काळजी घेत असल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे येत्या काही दिवसांमध्ये मराठी विरुद्ध गुजराती अशा संघर्षाला खतपाणी मिळण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करून वातावरण तणावपूर्ण बनू नये यासाठी सरकारनं वेळीच काळजी घेण्याची गरज आहे. सुरज सावंत, साम TV News, मुंबई.